सर्दी, खोकला आणि कफ झाल्यानंतर काय खावं आणि काय खाऊ नये हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असतो. याला कारण आहे की काही पदार्थ खाल्ल्यानंतर आपला कफ, आपली सर्दी, खोकला वाढू शकतो. जाणून घेऊया कोणते पदार्थ सर्दी, कफ, खोकल्यामध्ये खाऊ नयेत. मित्रांनो, त्यामध्ये आहेत पिकलेली केळी, आंबा, दुधाचे पदार्थ, बर्फ, चिंच, थंड म्हणजेच गार पाणी. सोबतच दही, आंबट पदार्थ, तळलेले पदार्थ, वांगी, लोणची, पापडी, शिळे पदार्थ, आंबट फळे ही सुद्धा आपण सर्दी, पडशामध्ये, खोकल्यात खाऊ नयेत. टोमॅटो, तेलकट पदार्थ, कच्चे सॅलड, मटण, आंबवलेले पदार्थ, राजमा, वाटाणा, हरभरा, पांढरा वाटाणा, भेंडी, कैरी, शीतपेय म्हणजेच कोल्ड्रिंक्स, थंड दूध, आईस्क्रीम हे पदार्थ सुद्धा आपण चुकूनही खाऊ नयेत. या पदार्थांमुळे आपली सर्दी, आपला कफ, खोकला हा जास्तच वाढू शकतो. सोबतच बेसन, बटाटा, शिळे अन्नपदार्थ, काकडी, रताळी, चिवडा, फरसाण, वेफर्स हे पदार्थ अति प्रमाणात खाऊ नयेत. आपण हे खाऊ शकता, मात्र त्यांचं एक ठराविक प्रमाण असावं. मित्रांनो, जर आपण हे अन्नपदार्थ खाणं टाळलं तर आपली सर्दी, आपला कफ, खोकला लवकर बरा होऊ शकतो. या उलट काही अन्नपदार्थ इतके चांगले असतात की त्यामुळे आपल्याला सर्दी, खोकल्यामध्ये आराम मिळू शकतो, आपला कफ कमी होऊ शकतो. जाणून घेऊया सर्दी, कफ, खोकल्यात कोणते अन्नपदार्थ आवर्जून खावेत. त्यामध्ये तांदूळ आणि ज्वारी, बाजरी, नाचणी यापासून केलेली भाकरी, मूगडाळ, मसूर डाळ, अख्खी मसूर, लाल भोपळा, पडवळ, कारली, गाजरं मित्रांनो हे पदार्थ आपण आवर्जून खा. सोबतच बीट, कोथिंबीर, कांदा, मेथी, फळांपासून तयार केलेली पेय, पालक, खरबूज हे पदार्थ सुद्धा आपण आवर्जून खावेत. मसाल्यांमध्ये आले, लसूण, लवंग, दालचिनी, काळी मिरी, कडुलिंब, विलायची या मसाल्यांचा वापर आपण आवर्जून करू शकता. फळांमध्ये जर्दाळू, गोड द्राक्ष, सफरचंद, राय, केळी, नारळ, अंजीर, खजूर, टरबूज, पपई या ठिकाणी केळीचा उल्लेख यासाठी खूप पिकलेली केळी सर्दी वाढवू शकतात. मात्र जर केळी व्यवस्थित असतील, जास्त पिकलेली नसतील, ती मात्र आपण या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात खाऊ शकता. सोबत मध, चिकन, अंडी, मासे, शिजवलेला कॉलीफ्लावर, ब्रोकोली आणि कडधान्य यांचाही वापर आपण करू शकता. मित्रांनो, इथं झाली अन्नपदार्थांची लिस्ट की आपण काय खावं आणि काय खाऊ नये. मात्र एक पथ्य आता पथ्यामध्ये पाहूया. आपण थंड पदार्थांचं सेवन या सर्दी पडशाच्या काळात करू नका. रात्री म्हणजेच झोपताना थंड पाणी पिणं टाळा. सकाळी उठल्यानंतर आवर्जून गरम पाणी प्या. जेवणामध्ये तिखट पदार्थ, कडू, तुरट पदार्थ यांचा समावेश करा. दुपारी जेवल्यानंतर लगेच झोपू नका. भाजलेले, तळलेले पदार्थ खाणं शक्यतो टाळा. रात्रीचं जेवण हे प्रमाणात घ्या आणि जागरण हे चुकूनही करू नका.